नमस्कार, स्वागत आहे तुमचे वनिताज रेसिपी मराठी किचन क्वीनमध्ये। आज आपण बनवणार आहे सोप्या पद्धतीने पनीर घरच्या घरी। पूर्ण व्हिडिओ नक्की बघा। पनीर तयार करण्यासाठी साहित्य: अर्धा लिटर दूध आणि लिंबूचा रस 2 चमचे। प्रथम दूध तापवून घेऊया। चॅनेलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राइब जरूर करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे नवीन रेसिपी केल्यावर तुम्हाला मेसेज येतील। दूध तापलेले आहे पहा। गॅस बंद करायचा आहे आणि त्यामध्ये थोडा थोडा लिंबूचा रस टाकून हलवून घ्यायचे आहे दूध, म्हणजे पनीर आणि दूध वेगळे होईल। हे बघा, दूध फाटलेले आहे पूर्ण। आता पाणी वेगळे काढण्यासाठी एका जाळीवरती आपण रुमाल घ्यायचा आहे आणि त्यावरती हे दूध ओतायचे आहे, म्हणजे पनीर बाजूला होईल। अशा पद्धतीने आता यामधले पाणी पूर्ण वेगळे झालेले आहे पहा। हे पाणी पण तुम्ही वापरू शकता, कारण यामध्ये प्रोटीन्स असतात। कढी करून खाऊ शकता तुम्ही। आता यामध्ये लिंबू पिळल्यामुळे आंबट लागण्याची शक्यता आहे, म्हणून पाणी घालून व्यवस्थित धुवून घ्या। दोन वेळा पाणी घालून छान धुवून घ्यायचे आहे, म्हणजे आंबटपणा जाईल। आता पाणी वेगळे झाल्यानंतर हा रुमाल गुंडाळी करायचा आहे आणि त्यावरती थोडेसे वजन ठेवून 30 मिनिट हे असेच ठेवून द्यायचे आहे। 30 मिनिटांनंतर आपण रुमाल काढून बघूया। हे बघा, घट्टसर पनीर तयार झालेले आहे। आता याला आकार देऊया आपण पनीरचा। त्यासाठी मळून घ्यायचे आहे। 10 मिनिट हे व्यवस्थित मळायचे आहे, नाहीतर मग भाजीत वगैरे घातलं तर फुटण्याची शक्यता असते। आणि जर तुमचे पनीर जर घट्ट झाले नसेल, थोडेसे पातळ असेल, तर त्यामध्ये 1 चमचा मैदा किंवा 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घाला, म्हणजे घट्ट होईल। मी वापरत नाही आता, कारण हे पनीर खूप घट्ट आहे। छान मळून झाल्यानंतर याला आकार द्यायचा आहे। आता एखादा चौकोनी डबा असेल तर त्यामध्ये भरला तरी चालेल, किंवा मग ताटामध्येच आकार द्या। आता हे तयार पनीर आपण फ्रीजला ठेवणार आहे 10 ते 15 मिनिट। बघा, 15 मिनिट फ्रीजमधून काढल्यानंतर खूपच घट्ट झालेले आहे हे पनीर। आता कट करून घेऊया। किती झटपट आणि सोपी रेसिपी आहे पहा। जबरदस्तच, खूपच छान पनीर तयार झालेले आहे। नक्की ट्राय करून बघा। चला तर मग पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन। तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि निरोगी राहा। थँक्यू।